खेकडे पावसाळा चालू झाला आहे. खेकडे मार्केटमध्ये यायला लागले. गरमी काही कमी नाही झाली आहे, पण खाणारे खवय्ये आवर्जून खातात. 2 खेकडे मला मिळाले आहेत. ते साफ करून घेऊया मालवणी पद्धतीनेच. पण आपण त्याच्यामध्ये चण्याचं बेसन स्टफ करून वगैरे पाहिले. आपण त्याच्यामध्ये प्रॉन्स स्टफ करणार आहोत आणि मालवणी वाटण करून बनवणार आहोत. त्या अगोदर आपण खेकडे साफ करून घेऊया. कोणी देतात डेंगे मोडून, पण 1 किलोवर घेतले त्यावेळी त्यांनी काही ते मोडून दिले नाही. आता ते स्वच्छवाले धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये बरंचसं चिखलात असल्यामुळे चिखल असतो, माती असते. तर ते साफ करून दोन्ही नर मिळालेत, माद्या नाही मिळाल्या कारण ते बघून घेता येत नाहीत. ते क्लीन करून घेऊया पहिले. पोकळ होते, अंडी नाही आहेत कारण काय ते नर आहेत. मादी असली की जरा आतमध्ये लाख असते आणि ते चवीला पण छान लागतात. दोन खेकड्यामध्ये भरण्यासाठी साधारण 1/4 कप प्रॉन्स घेतलेत. छोटेवाले आहेत. स्वच्छ दोरा काढून साफ करून घेतलेत. लालवाले प्रॉन्स. मोठे असतील तर त्याला कट करून त्याचे 4-5 असे पीसेस करा. जास्त मोठे नका भरू, छोटे भरा म्हणजे खाताना ते मजा येईल. आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार, मालवणी तिखट पाव चमचा, लिंबू रस 1 चमचा, कोथिंबीर आणि 1 हिरवी मिरची तिखटवाली छोटी बारीक चिरून आणि कढीपत्ता. सगळं घालून ते एकजीव करायचं आहे आणि त्याच्यामध्ये भरायचं आहे. भरल्यानंतर दोऱ्याने घट्ट बांधून घ्यायचं आहे, ते रश्श्यामध्ये ओपन होऊ नये म्हणून. तुम्ही मसाल्यामध्ये इथे काही वेगळं घालायचं असेल, हिरवा वाटणवाला मसाला, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना, तर ते सुद्धा तसंही करू शकता. आणि थोडं लाल तिखट, लिंबू रस किंवा आमचूर पावडर, ते दोन्ही त्याच्यामध्ये भरून मी दोऱ्याने बांधून घेणार. त्याच्यानंतर त्याचे डेंगे वेगळे काढले, त्याचे पाय वेगळे. पाय मी वाटून त्याचं ते पाणी काढणार, पण नॉर्मली मालवणी खेकडे बनवतो तसंच. आणि तो रस्सा टाकणार. काही काही लोक पाय अख्खे टाकतात त्याच्यामध्ये, पण ते मग खाता येत नाही, मजा येत नाही. पायाचं मिक्सरला वाटून रस काढला ना की रश्श्याला चव अप्रतिम लागते. ते बांधून झालेत. आता आपण वाटणाकडे वळूया. ओल्या खोबऱ्यामध्येच करणार आहे. 1 कांदा लसूण घेतली आहे, गावठी लसूण आहे त्यामुळे त्याची साल काढायची गरज नाही. 1 अख्खा कांदा घेतला आहे, मीठ टाकलं आहे त्याच्यात थोडंसं. लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आलं घातलं आहे 1 इंच आणि अर्धी वाटी, नारळाची अर्धी वाटी, छोटा नारळ होता. आता हे वाटण किती हवं, रस्सा किती हवं त्याप्रमाणे तुम्ही वाटण घ्या. 2 लवंगा, 5-6 काळी मिरी, अर्ध चक्री फूल, पाव जायफळ, 1 दालचिनीचा तुकडा, धने आणि बडीशेप आणि खसखस 1 चमचा घातला आहे. जायपत्री घरात जे अवेलेबल होते तेच मसाले मी वापरले. दगडफूल, जर तुमच्या घरात मालवणी मसाल्यात गरम मसाले ऑलरेडी असतात, पण असे फ्रेश घातले वाटणात की त्याचा अरोमा छान येतो, चव चांगली लागते. कोथिंबीर घरात जे अवेलेबल असतील ना ते मसाले वापरा. मालवणी मसाला वापरणार असाल तर काही नाही वापरलं तरी चालेल. थोडी काळी मिरी, लवंग ते पण चालतं. खसखस मात्र आवर्जून वापरा, त्याने ती चव छान येते मालवणी जेवणाला. तर मी साधारण छोटा चमचा म्हणजे अर्धा चमचा मी खसखस वापरला. आता तेल थोडं जास्त घेतलं तरी येण्यासाठी. फोडणीत कांदा, टोमॅटो, 1 अख्खा कांदा बारीक चिरून, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. मीठ त्याच्यात चवीनुसार, वाटणात पण मीठ घातलेलं त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मीठ घाला. 2 चमचे मालवणी मसाला. तेलातच छान परतायचं, तरी छान येते. बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याच्यानंतर मी 2 बटाटे घालणार आहे, कारण खेकडा भाकरीबरोबर खायचं आहे तर त्याला तोंडी लावायला बटाटे असेल तर ते बटाटा आणि खेकडा चव छान लागते. त्याच्यानंतर आपलं वाटण मिक्सरला वाटलेलं छान परतून घ्यायचं आहे, खमंग असं तेलामध्ये.
मिक्सर धुवून गरम पाणी करून ठेवायचं, त्यानेच मिक्सर धुवायचा. गरम पाणी टाकलं की चव त्याची तशीच राहते. थंड पाण्याने मग ती चव थोडीशी जाते. आणि परत ते उकळून मसाला सगळा त्याच्यात एकजीव होणं गरजेचं आहे. आता हे मी जे बारीक पाय बोललेली ना, ते वाटून त्याचं दूध काढलं आहे, रस्सा काढला आहे आणि रस, आणि तो त्याच्यात टाकला. चांगली उकळी आली की आपले खेकडे त्याच्यात सोडायचे. बटाटे शिजण्यासाठी उकळी काढून घ्यायची वाटणाला. खेकडे तुम्ही त्याच्यातच बटाट्याबरोबर परतले तरी चालतील किंवा असं उकळी आल्यावर घातले तरी चालतात. आणि आता सगळं एकजीव करून झाकण ठेवून 10 मिनटं छान मीडियम टू हाय गॅसवर शिजवून घ्यायचे. बटाटे शिजलेत का चेक करायचे की आपले खेकडे तयार आहेत. प्रॉन्स स्टफ केलेले खाण्यासाठी. रस्सा थोडा मी पातळ केला आहे. भाकरीबरोबर पण खाऊ शकतो आणि राईसबरोबर पण खाऊ शकतो. मस्त संडे स्पेशल प्रॉन्स भरलेले खेकडे.